कसलच नुकतं ती विषय कसा म्हणून संगती तुक विषय कसं नाही होत ना नव्हे. काल तू कस्तुरी घरा गेलेल होई की नाही सांग. होई म्हणता काल हांव कस्तुरी घरा गेलेली 3 वैल झाड प्रकाश झाला म्हणून पळोवचे गेलेल हांव तितल्यांची थई विनायक येईल की ना. हा विनायक आयलो तक्का हरडिके जेवण केतन घालयत रे म्हण तमाश करत के मग तू इत्याक तू घरान जेवणा काही बर घालवे उपास घालावे तू खावे. यो देवा ये चले तमाश करचे चूकी दत्वे तुम्ही कितली की जरा संगनी वे तुगले हरडिके जेवण केतन घालयत रे म्हणून तशी छावे ते विनायक कुशाल केलेले. हा कुशाल केलेल वे तक चल्ली बरी सोदितस तू तो चल्ली नाही बाईल मनशी तर गांठी घालच्या पळयतस काय मग तू. तुम्ही कसन सांगतासत म्हणून त्या वाचन मग गोत ना म्हणता करेक्ट जाऊन संगती विनायक कोणची चिल्ली पळून दवरला खंय ते कोण रे म्हणलं संगनी तिथलं सोडल्यार आणि मग कसं नाही विषय गोत ना. हांव काल कस्तुरील घरा गेलेले तिगेल हित्तर पळोवच्याक तितल्यांची मस्ती दिसतकून तुई यो म्हणतसिली मग पुरसत मेळ्ळी आशिल्लें. काल पुरसत मेळ्ळें चमकलेल हांव तक समजान थंय विनायक आयलो तक कुशाल केल्लें तितलेची तो तगळीतले तगल घरा चमकलो हांव आमगेल घरा आयली इतलें सोडल्यार आनी कसं नाही ना म्हणता. तू अशी परत ऑन सोडताल नाही रकडा काप हाण चार बारसील म्हळ्यार सत्य पूर्ती भायर येता. भायर येऊच कसं नाही भायर येऊन दिला सगळ्यांक कळला हे विषय यो तुझी निमिती मर्यादी गेली तुला उलट कसं का सुरुवे रकडा काप हाण घेत हावा. हा ना कैवत रकडा कापडचक वे ಚಿಕ್ಕಿರಾಬ ಹಾವಾದೆದಲ ಹಾಂದಿತ್ತ ಅಮ್ಮಲ್ ಚೂಕಿ ಅಸ್ವೈದಲ್ಲರಿ ರಕಡಾ ಕಪ್ ಹಾಂದಿತ್ತ तू कितला कितितला अम्माक बडवेत दल्लरी तजपशी पुढे विषय कसा म्हण तू सांगका त्या होई की नाही की म्हणून अम्मा सांगता सुरवेर सांगतो. दड्ड कसाच्या 3 मुसाच्या तुक सांग रे तू कोण ಹೈಕೋರ್ಟ್ ಜಡ್ಜ್ वे वस साईड ಗೆಲ್ಲೋದಲ್ಲ ನಾದಲ್ಲ तुक 4 पडतात. कसले तुम्ही अशी जोर जोर उलयतासकी अम्मा कसले रडता उलयतास कसंदला तू एकली ऊन येशील हंगा तू येईल वे हा तसं तुक 4 पडू का दिसता. दायतना सकडंक मारी येत तुम्ही तुका मार्च एक सोडल्यार आनी कसं ಗೊತ್ತನಾ दिसता कोणाल की उत्तर ऐकून हंगा आमको मार्चाक रेडी दिला नव्हे. शाबाश मारी त्याचे पशी पुढे विषय कसा म्हण सांग. ವಿಶ್ವನಾಥ ಚೋಡ್ ಉಲ್ಲ ನಕ ಸೈಡ್ ಗೆಲ್ಲೋದಲ್ಲೇ ನಾದಲ್ಲರ ಕೊಸ ಕೊರ್ತು ಪೊಳೆ ನಾ ಕಸಲೆ ಕಶಪುರ ಉಲ್ಲೈತಾ ಅಮ್ಮಿ ಕಸನ್ ಚೋಕಿ ಗೆಲ್ಲನ तरवस कविनता नुता नला पेट्ट खाऊ नका विश्वनाथा तुवे तितलेच रे नुता पितरवस तुगला अन्न कट कसंदला म्हणो गोतना मग मारका म्हणतसत नव्हे मारंती पेट्ट खाता तुम्ही मात्र अन्नल कोपाक बली जाऊ नकती वचती तुमको पाय पण सांगता सीधा भीतर वचती. अम्मा अम्मा अन्न तुक मात्र मार्च मला कसाने सगळे ಒಟ್ಟು ಅನ್ನಲ ಪೆಟ್ಟ ಖಾವಿಯ ದಲ್ಲ ಕಸಲೆ ಕೈಯನ್ನ ಕೋಪ ಇಲ್ಲ तुगला अन्न कसले ಕೋಪ ಇಲ್ಲ म्हणून ಗೊತ್ತಾಗೋ ಅಮ್ಮ वाट सोडकी ना रे अना कसन विषय म्हण तू आता सांगका त्या कसने सांगनशी अम्माक मार्च गिर्च कसने केल्ली म्हण दल्लरी लागगी घरच्यांक तांका हांका आपण हाणू पोलीस कंप्लेंट दिवतश करतावा हुशार. अन्न का उल्ल तिथे जोर दलवे तू हे पुरा तुगेल अम्मलेची वही तिगेले रगत नवे गोदे असमू. अण्णा प्लीज विषय कसा म्हण सांग ना तुमकत कसन म्हणता हमको प्रमार का नवे माराते बायल चढू अंक मारलो कुडले होड धरल मनीष दत म्हण लेखलाय की कसन की तुम्ही दायत तावे चोल नोचो सुमार वर्ष दलले तुम्ही कोप गीप नाशी कुशेर असे कंचे रोना गोमा अना तू सांगना नव्हे एक काम करता हा सावित्रक का आपण हडता 3 तुगला कसंकीची कोप्पान तुला छापळेला मळरी तू कशी कोप येवच्या कारण ती तश दावनो ती कापून हडतावा ती कापन हच्चनी कसने नका हा ವಂಚಿ तुगला अम्माक निमगुनो सत्ती बाहेर हडेत पडे
आत्ता कळतं तुका विनुता तेकडो आसा तू मग विनायक आणि कस्तुरीक हळदीकोचक ट्राय करतस खै नव्हे ಛೀ कोण तुमच्या प्रसंगीले त्यांनी दोघं एकाकडे काम वत्तती मळकुಡ್ಲೆ शी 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 पाप तो विनायक काश बहिणीक पडेल म्हणून पडायचा कस्तुरीक थू हंक दोघंक गांटी भलट्रे छे तुमका अशप्र उल्लचक कशी तोंड येता भारी चांग मळवरी नाटक करू नका सत्य विषय सांग मिगेल ಮತ್ತೆ हात दवन सांग कस्तुरीक आणि विनायक गांटी घालचक तू पळयतस वै की नाही म्हणून सांग बमणल वैरी आणे प्रमाण करचनज म्हण सांगतती दलरी मग हे सुಳ್ಳ राजी विंगड वाटना देवनाश करला म्हणलेकून हाव सांगतस इथे हाव सत्य सांगतस कस्तुरीलनी विनायकल मध्यंतू कंचे वाईट संबंध ना त्यांनी खास भाव बहिणी म्हणके असती एकलेल कष्टक एकली सहाय करता असती इतलं सोडल्यार येडी तंगल मध्यंत कंचे वाईट अभिप्राय दव संबंध दव कसने ना म्हणता तंगल दोघाले पवित्र संबंध भाव बहिणील मध्ये कितले प्रीती असते की सेम तेची प्रीती अशी तंगल मध्यंत हाव हे नमगू येतवे पक्कने तू सांगील फट्टी म्हणटले रे हाव पायची जीव काण घेता तशानी मोणकत म्हणता हांव सांगील सत्य तुमकां निकेची मिगेल्यार नंबीक ना जाल्यार खंयचे देवस्थानाक की काही पुणी आपण हरती हांव थंय प्रमाण करता तुमी सांगील जाग्यार हांव प्रमाण करता म्हणटा आणि सावित्रक तशी उरलेल मो ते सावित्रक्का कसन उरलेल्या कसन सोडल्या म्हणून म्हाका गोतना ತಂಗೆಲ್ ಗರಂತ ಏಕ ಖಬ್ಬರ್ ಇದ್ದಲ್ಲ ते कसं म्हण सांगत पळयती आमगेल कस्तुरीन आणि शिन्नान कष्ट बघून तरकारी झाड वईल परा तुमका गोतच नव्हे आम्ही तांकां सुमार तरकारी बी परा दिला मो ते तरकारी परा मस्त जालेलके एक दिसू कस्तुरीन नातील टाइम पळोवन हे सुब्राय मामन शिन्नूल घरा येवन शिन्नू कुत्रंतू मंग कडकोरन तरकारी पूर्ती घेऊन गेला हे कस्तुरी कोळनु कसले तुम्ही यश केले म्हणून निंबूच्या गेल्या तेदना सुब्राय माम नासिलके सावित्राक हिक समसवल्या आणि ही दबाई सुका मंच भितरी विनायक येलके थी विनायकला एद्र कसले उल्लोचे म्हणून ही सीधा घरा येयल्या इत्याक म्हळ्यार विनायकन तिक मस्त हेल्प केला के शिन्नाक पैर पैर पळयती जोर ताप येयल नवे त्या टायमारी तिगेल वंटेज काम पाप ते विनायकन कोरनु हिक फुल संबळ दिवेला के ताणे त्या कृतज्ञतेक ही विनायकला एद्रक तोंड धंपून घरा येयल्या हे पूर्ती कोणकी पळोवन हंगेल दोग जनाल मध्ये संबंध बांधून सावित्रकले कन्ना पिಳ್ಳ दिसता तशी जावन ती इतलं कोपल्या हे सोडल्यार आनी कसने विषय दायनी तुमका गोतच नव्हे सुब्राय मामानी सावित्रक कंचे नमन्याची म्हणून त्यांनी कंचे नमन्याची म्हणून गोतसून तुम्ही इतलं पुरा कोपची म्हणारी भारी बेजार जाता हां तुमका आमका मारका नव्हे दायत विश्वनाथा राकडा काप घेऊन या रे हो इतलं प्रविषय दल्लावे हा होय गो आता तू सांगताना म्हाका मना वतस ते विनायकन तिक सहाय केलेले कडेरी कस्तुरीन थंय वचून सावित्राक लागी लढाई केलेले हे पूर्ती एका एक गांटी घालून तिक कोणकी कसंकी कन्ना पिळ्ळा तशी जावन तिने अशी मिगेलाक लढायेक आयिल्ले ताका समजावन काल तू कस्तुरील घरा गेल्या हरा हरा म्हणून विनायकू थंय आयला तुम्ही कसं की उलेल तीन कसं की ऐकून घेतल्या थो हाव ती सावित्रक खंची नमनेच म्हणून गोतसून तुगल वैरी पाप ते कस्तुरील वैर वरे कोपलं छे अब्बा अंतू इंतू कसन विषय म्हण तुका कळली नव्हे ना देव होडू देवान राखले आमका होय रे विश्वनाथा आजी तू आणि विनोद येणी दलदला रे छे मिगेल हाता दुखून कितले पुरा अपराध जात असेल की कसं की बेजार कोण घेना कती म्हाका ते सावित्रकन सांगतना ಮತ್ತೆ होऊन जावन गेल्ले आलोचन करची शक्तीच गेल्ले छे म्हाका मिगेल वैरी बेजार जात